हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल। आता रक्षाबंधन नारळी पौर्णिमा जवळ येते, तर यावेळेस विशेष महत्त्व असलेली नारळाची वडी घरच्या घरी आणि खूप कमी साहित्यात कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। तर इथं मी एक मध्यम आकाराचा नारळ त्याचं खवून घेतला आहे। तर हा नारळ कसा सोलायचा याची सोपी ट्रिकचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, एकदा नक्की पहा। तर हा अंदाजे 1.5 ते पावणे 2 वाटी नारळाचा चव आहे आणि त्यासाठी मी 1 वाटी साखर घेतली। फक्त एवढंच साहित्य लागणार आहे, खूप कमी साहित्यात होती ही। आता काय करायचं, कढई गरम करायला ठेवली होती, त्यात आपण 1 वाटी घेतलेली साखर घ्यायची आणि साखर भिजेल एवढं आपल्याला त्यात पाणी घालायचं। पाणी जास्त घालू नका, साखर फक्त भिजेल ओली होईल एवढंच पाणी यात आपल्याला घालायचं आहे। आणि त्यानंतर याला सतत हलवत आपल्याला पाणी आणि साखर मिक्स करून घ्यायची, साखर वितळून घ्यायची। हलवायचं का, तर कारण खाली साखर लागली नाही पाहिजे, नाहीतर करपट वास येईल किंवा आपला वडीचाही रंग चेंज होईल। बऱ्याच वेळेस काय होतं, कधी साखर राहिल्या जाती वडीमध्ये, ती कुरकुरीत लागती किंवा पाक नीट होत नाही, आपल्या वड्या अशा मऊसर लूज पडतात। परंतु या ट्रिकने तुम्ही बघा, करा, छान वड्या होतील। आता वडी चांगली पांढरी शुभ्र होण्यासाठी आणि आपण केलेला पाक आहे या स्टेजमध्ये राहण्यासाठी यात थोडा 2 ते थेंब आपण लिंबाचा रस घालणार आहोत। आता तुम्ही बघू शकता छान अशा पाकाला बबल्स येत आहेत, तर त्यात आपण वेलची पूड घालायची, ही ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची। त्यानंतर आपला जो नारळाचा चव आहे तो यात घालून घ्यायचा। आज मैत्रिणींनो पहिल्यांदाच या चॅनलवरती आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या, व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा। आता सगळं ओलं खोबरं आपलं टाकून झालं आहे, तर आता आपल्याला त्याला छान हलवत मिक्स करून घ्यायचं आहे। तर यावेळेस आपल्या गॅसची फ्लेम ही मीडियमवरती ठेवायची, म्हणजे हे करपणार नाही आणि खूप बारीक ठेवली तर खूप वेळही लागतो, म्हणून मीडियम फ्लेमवरती ठेवा, पटकनी होईल, फक्त सतत हलवत राहा। आता हे नारळाच्या वडीचं मिश्रण आपलं दाटसर झालं आहे, तर मला इथं 15 मिनटं लागले हे पूर्ण मिश्रण तयार होण्यासाठी। तर 15 मिनटं आपण व्यवस्थित हलवून घेतले। आता आपलं इथं गॅस बंद करायचा, हे गरम आहे, थोडंसं सॉफ्ट आहे, पण नंतर बरोबर सेट होईल। तर एका थाळीला आपण तूप लावून घेतलं आहे आणि आता हे मिश्रण आपण या थाळीमध्ये घालून घेणार आहोत। मिश्रण गरम आहे तोपर्यंतच हे व्यवस्थित थापून घ्यायचं, त्याच्या वड्यांचे कट्स मारायचे, कारण एकदा थंड झालं की वड्या करता येत नाही। खूप सोपी पद्धत आहे, पाकाचं पण खूप जास्त टेन्शन नाही, कारण बऱ्याच वेळेस काय होतं, पाक बिघडला काही झालं की वडी पातळ होती, नाही तर खूप कडक होती। आता इथं मिश्रण आपलं व्यवस्थित पसरून झालं आहे, तर सुरीला थोडंसं तूप लावून आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत। हे मिश्रण गरम असतानाच वड्या बघा तुम्ही व्यवस्थित पडल्या जातात, एकदा ते सेट झालं तर वड्या पडायला प्रॉब्लेम येतो। तर या नारळी पौर्णिमेला, रक्षाबंधनला ही अगदी सोप्या पद्धतीने होणारी नारळाची वडी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास कमेंटमध्ये सांगायलाही विसरू नका। आता या सगळ्याला कट्स मारल्यानंतर यावरती तुम्हाला जे आवडत असतील ते ड्रायफ्रूट्स टाका किंवा केसरचं पाणी किंवा केसरच्या काड्याही लावू शकता। माझ्याकडे इथं काही पिस्ते होते तर ते मी लावते। तर मला एक कमेंट आली होती लास्ट कुठल्या तरी एका व्हिडिओवरती की हे पिस्ते एवढे हिरवेगार कसे आहेत, की कलर केलेत की काय, तर तसं नाही, फक्त असं कधी डेकोरेशनला पिस्ता घेत असाल तर आपला जो रॉ पिस्ता असतो, म्हणजे ज्याला ठरपल सॉल्टेड नसतो, असा आणायचा आणि डेकोरेशन करण्याआधी तुम्ही याला एक 10 मिनटं गरम पाण्यात ठेवायचं। त्यानंतर त्याच्या वरची एक पातळ साल असते ती काढायची। तुम्ही बघा असे हिरवेगार छान पिस्त्याचे काप आपल्याला मिळतात। तर ही एक छोटीशी टिप्सच होती। तर आता आपण याला एक 5 ते 10 मिनटं सेट व्हायला असंच ठेवून देणार आहोत, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, बाहेरच ठेवा तुम्ही। आता 10 मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपली नारळाची वडी इतकी व्यवस्थित सेट झाली आहे आणि इझिली ती आपण खाली तूप लावल्यामुळं इझिली निघून येते।
तर इथं आपली झटकीपट अशी नारळाची कमी साहित्यात बनणारी नारळवडी तयार झाली आहेत। तर या नारळी पौर्णिमेला रक्षाबंधनला अगदीच घरच्या साहित्यात बनणारी ही वडी नक्की ट्राय करा। व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।